स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलमध्ये। आज आपण इथे पाहणार आहोत बेलफळाचे सरबत। मागच्या रेसिपीमध्ये मी बेलफळाचा मुरब्बा कसा करायचा ती रेसिपी टाकली होती। तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता। आणि हे सरबत एकदा बनवून ठेवलं की तुम्ही टिकवून पण ठेवू शकता। तर रेसिपी आपण चालू करूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही लाल बटन दाबून अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा पटकन, आणि बेलच्या घंटेला पण प्रेस करायला विसरू नका। सोबतच व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा। तर व्हिडिओ आपण चालू करूया। त्यासाठी इथे बेलफळ अशा पद्धतीने घेतलेले आहे। मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं डिटेल दाखवलेलं आहे मुरब्बा करताना। बेलफळाचा कडक असतं हे कवटाप्रमाणे, त्याला आता फोडून घ्यायचं आहे आपल्याला, आणि याच्यामधला गर आपल्याला वापरायचा आहे। हे पिकलेलं बेलफळ आहे। याच्या कच्च्या बेलफळाचे पण बरेच प्रकार होतात। तर आता हे फोडून घेणार आहे। जेवढे तुम्हाला बनवायचे आहे तेवढे तुम्ही आता इथे फोडून त्याचा आतला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने एकदम मऊ आणि हे पिकलेले असल्यामुळे एकदम छान, आणि याला फ्लेवर पण याचा एक स्वतःचाच असतो, जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं। त्यामुळे याला एक्स्ट्रा मी काही फ्लेवर वगैरे इलायची याच्यात टाकणार नाही आहे, कारण याचा नॉर्मल याचा जे नॅचरल सुगंध आहे तोच खूप छान आहे। तर अशा प्रकारे आता गर काढून घ्यायचे आहे जेवढे तुम्हाला बेलफळ वापरायचे आहे तेवढे, आणि त्यानंतर गर काढल्यानंतर त्याला आता आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे। हाताने करू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवते आहे तसं, किंवा मग तुमच्याकडे जर पावभाजीचं मॅशर असेल तर त्याने पण तुम्ही मॅश करू शकता। आणि बिया मी याच्यात काढलेली नाही आहे, कारण हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे बिया सहज मग चाळणीमध्ये तशाच बाकी राहून जातात। आणि गर आपला आता इथे बनवून निघून तयार झालेला आहे। याच्यात आपण सरबत बनवून घेऊया। थोडं आवश्यकता वाटल्यास चिंचेचा कोळ कसा काढतो त्याप्रमाणे पाणी टाकून तुम्ही असा गर काढून घ्यायचा आहे, जसं चिंच आपण भिजवून तिचा कुस करून गर काढतो त्याप्रमाणे। तर आता इथे आपला पल्प निघून तयार झालेला आहे। तर खूप पटकन आणि झटपट रेसिपी होती। तसेच मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली होती ही मुरब्ब्याची रेसिपी, ती पण एकदम पटकन 10 ते 15 मिनिटात हा मुरब्बा बनवून तयार होतो, आणि टिकवून ठेवू शकता तुम्ही 3 ते 4 महिन्यापर्यंत किंवा जास्त पण। तर आता गर जो काढला आहे त्याचे सरबत बनवायला चालू करूया। त्यासाठी इथे आता तुम्हाला जेवढा गर हवा आहे तेवढा असं तुम्ही घ्यायचं आहे। ऑलरेडी मी थोडा कढईमध्ये टाकून ठेवला होता, ज्या कढईमध्ये आम्ही क्रश करून घेतलं होतं तीच कढई इथे वापरणार आहे। आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, आणि चवीनुसार तुम्हाला साखर टाकून घ्यायची आहे। आणि याला तुम्हाला भरपूर व्यवस्थित उकळी फुटल्यानंतर 1-2 ते 3 मिनिटं परत तुम्हाला एक्स्ट्रा याला उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि साखर पण पूर्ण मेल्ट झाली पाहिजे। आणि याला आता उकळू द्यायचं आहे व्यवस्थित। तर सरबत तुमचं बनवून तयार झालं आहे। आता मी हे गरमच दाखवते आहे, पण तुम्ही याला व्यवस्थित नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्या। नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर फ्रीजमध्ये तुम्ही थंड करून घ्या, आणि मग नंतर थंडगार सरबत हे तुम्ही पिऊ शकता। बेलफळाचे फायदे तुम्ही भरपूर आहेत, इंटरनेटवर तुम्ही वाचू शकता। खूप छान आहे, फ्लेवर वेगळाच आहे, पिण्यासाठी नक्की करून बघा। आणि स्टोअर करायचं असेल तर तुम्ही याच्यात प्रिझर्वेटिव्स टाकू शकता। तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा। आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना समजेल। तर याचबरोबर मी अजून एक दुसरी रेसिपी बेलफळाची घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा। तर भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।